नमस्कार मित्रांनो, स्टुडंट ब्रिज या चॅनलवर आपलं स्वागत आहे। आपण बघत आहोत स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारं गणित आणि या गणितामध्ये आपण एक अजून बदल केलेला आहे मित्रांनो। आता सर्वसामान्य गणिताबरोबर आपण इंग्लिश मीडियम, सेमी इंग्लिश मीडियम या विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे। या अगोदर आपला जो काही घटक झालेला आहे त्याला पुन्हा मी रिअरेंज करणार आहे आणि त्याच्यासाठीच एक छोटा व्हिडिओ अजून तुमच्यासाठी असा घेऊन येणार आहे की झालेला पूर्ण भाग मी एका घटकामध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहे, ते तुमच्यासाठी घेऊन येणार आहे। आणि इथून पुढे आता आपण जो भाग बघणार आहोत ते संपूर्ण घटक आपण 3 माध्यमांचे विद्यार्थ्यांना फायदेशीर होतील अशा स्वरूपाचं डेव्हलप करून करण्याचा प्रयत्न करत आहोत। निश्चित आपल्याला आवडतील, सगळ्या विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि सर्व कॉम्पिटिटिव्ह एक्झामच्या विद्यार्थ्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल अशा दृष्टिकोनातून आपण हे तयार करत आहोत। तर चला, अपूर्णांक म्हणजे फ्रॅक्शन, अंश आणि छेद मिळून अपूर्णांक बनतो। अपूर्णांकाचे 2 घटक असतात, एक असतो अंश आणि एक असतो छेद। वरच्या भागात लिहिलेला असतो अंश, खालच्या भागात लिहिलेला असतो छेद। अपूर्णांकाच्या वरच्या भागात अंश लिहितात आणि खालच्या भागामध्ये छेद लिहितात मित्रांनो। उदाहरणार्थ 3/5 ही एक संख्या घेतली आहे मित्रांनो। बेरीज करताना छेद समान असल्यास अंशस्थानच्या अंकांची बेरीज होते, छेद बदलत नाही। जर छेद समान असेल तर वरच्यांची वर बेरीज करायची आणि वजाबाकीचाही तोच नियम आहे। छेद समान असेल तर वरच्यांची वर वजाबाकी करायची। जसं आपण या घटकात पुढे जाऊ तसं याच्यामध्ये डीप होत जाईल, त्यावेळेस आपल्याला याच्याले सगळे डेफिनेशन कळत जातील। स्टुडंट ब्रिज हे चॅनल बघत राहा, आपल्याला याचे सगळे नोटिफिकेशन मिळत राहतील। आपल्याला या सगळ्या गोष्टींच्या बारकाव्यांचे अभ्यास आपल्याला होत राहील। बेरीज करताना आता मी उदाहरण घेतलंय बघा मित्रांनो, 4/5 अधिक 3/5 दोघांचा छेद समान आहे म्हणून वरच्यांची वर बेरीज करायची म्हणजे 4ची आणि 3ची बेरीज येते 7। मित्रांनो उत्तर आलेले 7/5। वजाबाकी करताना देखील छेद समान असल्यास अंशस्थानाच्या अंकांची वजाबाकी होते मित्रांनो, छेदस्थानामध्ये कोणताही बदल होत नाही। म्हणून आपण उदाहरण घेऊया, 5/9 वजा 4/9 म्हणजेच याचं उत्तर आलेले मित्रांनो छेदस्थानी 9 आहे, 9 तसेच राहतील आणि उत्तर आलेले 1/9 मित्रांनो, अंशस्थानांची वजाबाकी झालेली। व्यवहारी अपूर्णांकाचे 3 प्रकार असतात मित्रांनो, ते 3 प्रकार कोणते आपण ते समजून घेऊया। अंशाधिक अपूर्णांक म्हणजेच फ्रॅक्शनल फ्रॅक्शन। उदाहरणार्थ 7/3 याच्यामध्ये अंश मोठा आहे मित्रांनो, छेद छोटा आहे म्हणून याला अंशाधिक अपूर्णांक म्हणतात। छेदाधिक अपूर्णांक म्हणजे इंटरसेक्ट फ्रॅक्शन। इंटरसेक्ट फ्रॅक्शन मध्ये छेद मोठा असतो मित्रांनो, अंश लहान असतो। इथं बघा 4/7 म्हणजे छेद मोठा आहे, अंश छोटा आहे। त्यानंतर पूर्णांकयुक्त अपूर्णांक मित्रांनो, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये याला इंग्रजीमध्ये इंटिग्रल फ्रॅक्शन म्हणतात। तर बघूया पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याच्यामध्ये एक अंक पूर्ण असतो, 5.7/4 म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे 5.7/4। आजच्या घटकामध्ये मित्रांनो आपण अपूर्णांकाच्या काही गोष्टी बघितल्या, त्याच्यामध्ये बेरीज आणि वजाबाकी ज्यांचा छेद सारखा आहे त्या बघितल्या। आपण याच्यामध्ये अजून डीप मध्ये काही गोष्टी बघणार आहोत। आज आपण फक्त बेरीज आणि वजाबाकी ती छेद समान असताना बघितलं। भविष्यामध्ये आपण याच्यावरती अजून मोठ्या घटकावरती विचार करणार आहोत। पुढील भागात आपण समप्रमाण बघणार आहोत मित्रांनो। डायरेक्ट प्रोपोर्शन हे एकमान पद्धतीमध्ये सम आणि व्यस्त प्रमाण असतं ते आपण बघणार आहोत। धन्यवाद।